हालेलुया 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 सकाळी जावन देवाचे उतार आमी आयकल्या कित्याक उतार आमकां अशें म्हणटा किर्तनान 107 वोळ 20 म्हणटा की आपले उतार धाडून ताणें तांकां आयकना ह्या 1 घंटो 15 मिनटाच्या आराधनान सगळ्यांनी तोंड उक्ते करया काळज जाता तुजेचो आराधन करते रावा कित्याक उंड्याच्या रुपार खरोच जेसू हाजर आसा हालेलुया हे दैविकाचो वेळ जावन आसा ह्या वेळा कितें मागताय जेसू तुका फावो करता जुवा प्रमाणे शिकवता विश्वास वळपण आसन एक म्हणटा की प्रत्येक हांव सर्गीत हांव देवान येयल्लो जीव उंडो हालेलुया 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 आराधन स्वादी स्वादी sacramenta सगळे सांगत आपण म्हणा आराधना महिमा मुझा राया मुझा सोडवंतरा मुझा जीवदातरा मुझा रचणारा मुझा पोसणारा मुझा आधारा मुझा आधारा मुझा आधारा मुझा आधारा मुझा आधारा आमकां सोडाय सुम्या sacramenta म्हणा वडा तळा आराधना आराधना जेसू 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 सगळ्या भावनेचे दैवी सगळं होतंय तारणाट्या भुरग्या लाना वडा पदव्यान भोर म्हणा जेसू जेसू सांगा जेसू पण एक जेसू हात लायते असता वडा जेसू सांगा वडा तळा जेसू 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 सांगा वडा तळा जेसू जेसू वडा तळा You say loudly जेसू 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 तो विश्वास जेसू दया जेसू तो कापुरता तो मोगा आसरो भरोसो जीवदाता जीवदाता येशू जेसू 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 दोन्ही हात उगते दवरा दोळे उगते का जेजू पळ्या आणि वडा तळ्या म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत सांगा जाता येतं वटला तळा म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत सगळे उत्साहान म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत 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 तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचेर तू सोसनीक आणि सगळ्या सृष्टीचेर तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचेर तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचेर तू सोसनीक तू सोसनीक तू सोसनीक तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचेर आणि तू सगळ्या सृष्टीचेर आणि तू सगळ्या सृष्टीचेर आणि तू सगळ्या सृष्टीचेर काकोळती राजवट चलयताय काकोळती राजवट म्हणा चलयताय काकोळती राजवट चलयताय काकोळती राजवट चलयताय काकोळती राजवट चलयताय काकोळती राजवट काकोळती चलयताय राजवट चलयताय काकोळती राजवट काकोळती चलयताय राजवट चलयताय काकोळती राजवट चलयताय हालेलुया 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 आम्ही पता केल्या रे आम्ही पता केल्या री प्रेम कर म्हणा आम्ही पता केल्या रे आम्ही पता केल्या आम्ही री तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी कित्याक कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून घेता तुझी पदवी आम्ही ओळखून घेता सांगा तुझी पदवी आम्ही वळखून घेता तुझी पदवी आम्ही ओळखून घेता जेजूची पदवी वळखून घेऊन आयिल्ली जाणकली विश्वास म्हणा प्रत्येक तरा कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून घेता म्हणी आम्ही कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही दोन्ही ओळखून हात वयर घेता बार म्हणा कित्याक तुझी पदवी आम्ही वडो ओळखून तळ्या. घेता
कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेतो कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून विश्वासान म्हणा घेतो कित्याक तुझी पदवी आम्ही बाबातान ओळखून म्हणा घेतो कित्याक तुझी पदवी आम्ही दैव ओळखून सगळ्या घेतो जीवितात देवाने कित्याक द्यासा. तुझी पदवी आम्ही ओळखून तुझ्या घेतो स्पॉटलाइटस कित्याक बरं जाऊ तुझी दे. पदवी आम्ही ओळखून या घेतो पायाचे गाठीचे कित्याक देव तुझी बरी जाऊ पदवी दे. आम्ही ओळखून घेतो या पाठीच्या गाड्या हात कित्याक लावून दे. तुझी जेजू पदवी आम्ही आवडा. ओळखून घेतो कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून जेजू हात घेतो लावून दे. कित्याक तुझी पदवी या आम्ही ओळखून प्रोस्टेट घेतो जेजू हात लावून दे. कित्याक तुझी पदवी आम्ही लिव्हर ओळखून जेजू घेतो हात लावून दे. कित्याक तुझी पदवी आम्ही किडनी ओळखून जेजू हात घेतो लावून दे. कित्याक तुझी पदवी तुझी आम्ही वाट ओळखून हुकते घेतो जाऊ दे. कित्याक तुझी पदवी तुझी आम्ही वाट ओळखून हुकते घेतो जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही तुझी ओळखून वाट घेतो हुकते जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही तुझी ओळखून वाट घेतो हुकते जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेतो तुझ्या अडकळ कित्याक पैसे तुझी दे. पदवी आम्ही ओळखून घेतो कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेतो हालेलुया. हालेलुया तेर्सने भाग्यव्या काकू दरा जेजुले माग्या प्रत्येक तरान काकू तेर्सान भाग्य दैवी सकत आम्ही अनुभव कर म्हणूया. सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादान जन्मलो पाच पिला तका ताणे कष्ट सोसले तका क्रुसार चढलो सामन्यातलो जीवन जालो सर्गात चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला दैता जीवानी मेल्यांची मुंचुमी करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता भक्तांचे भक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जीवित आमेन. आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमका येऊ तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दे आणि आम्ही आमचे सुकलेल्या बक्षितांव तशी आमची पातकां भोगस आणि आमकां तालेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदा खंय पडना त्या स्वतर आसा या कॅम्पसा भितर तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले हांव आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात श्राम ते सेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात श्राम ते सेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात श्राम ते सेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदां सर्वदा आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू परिपूर्णतेपासून हांगा आसता जाण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्णतेपासून चौथा काळ मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज दिल्या जाणकार शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टाने सकाळी ते तुमच्या बसून असा या पावसाची जालारी तुझे भरोसा काकुती खातीर उलो मारते असा दैविक तेरसान भाग घेऊन असा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सम्या म्हणून आम्ही तुका उलो मार म्हणटा
जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सुमया आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरकपणा मोगाळा जेजू आमचे येस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू मिया जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां तुझ्या दैवी शक्तीन बळ तुझ्या कृपेन बळ दैवी शक्तीन बळ अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सुमया आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरकपणापासून मोगाळा इष्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो नाय आमकां जणकला तुवें आशिर्वादीत केलाय बेस्तांवांनी बोरलाय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर आमकां राखून व्हर सांबाळून व्हर फाल्यां परतून सुटसुटीत कर ह्या सुवातेर तूं आमकां घेवन ये सुम्या निमाणे बेस्तांवाक म्हज्या मोगाचे न्हू थंयच उबे रावा प्रत्येक तरान ह्या जाग बेस्तांव दिताल्या वेळा येवकारी सांतले जेजूक दिमी घालुचे नाका कितें थंयच उबे रावया ते जेजूक सांगा प्रत्येक तरान येद्या व्होडा सक्रा मेंता सक्रा मेंता श्रेष्ठ नाम करूया पूर्विल्या रूपा बदल्या नव्यो रीती आदार्या salvon vecha ascătisca pavardace pordimia zase papa dășeți puna podvi săsna e castalian Cai Donan, cea spirita, samazami navarna. Amen. जेजू तुझ्या मुखार येऊन असा ते जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू तुझ्या पांय तळावर रावता जेजू म्हणून त्या जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू सांगा वेळा तुझो मोग करता आता आणि सदा तुझ्या पांय तळा आसतना रावता तुझे सकलो तुझे आओ पार्टी सरसोना Praise the Lord. Hallelujah.